नमस्कार, शेतकरी कृषी दर्शन मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत। शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे, हवामान अंदाज 4 ऑक्टोबर महाराष्ट्राच्या या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस। मित्रांनो, वादळी वाऱ्यासह पाऊस आहे 4 ऑक्टोबर महाराष्ट्राच्या या जिल्ह्यामध्ये वादळी वारे पाऊस होणार आहे। गेले 2 ते 3 दिवस राज्याच्या काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे। आज कोकण विभागातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच नाशिक नगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज पुणे वेधशाळेने वर्तवला आहे व वादळी वारे आणि विजेच्या कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे। या ठिकाणी पहा बघा, 3 ते 8 ऑक्टोबर आणि 9 ऑक्टोबरपर्यंत पुणे वेधशाळेचा हवामान अंदाज। तर मित्रांनो, आज आपण 3 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर या दरम्यानचा हवामान अंदाज बघणार आहोत। तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल शेतकरी कृषी दर्शनमध्ये। शेतीविषयक नवीन नवीन अपडेट्ससाठी आणि हवामान अंदाजसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। तर मित्रांनो, आपण बघतच आहोत की गेल्या 3 दिवसापासून अरबी समुद्र आणि दक्षिण गुजरात आणि दक्षिण महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर चक्रकार वाऱ्याची स्थिती कायम आहे। त्यामुळे काही ठिकाणी मध्य महाराष्ट्रात आणि कोकण किनारपट्टी भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे। कोकण भागातील काही ठिकाणी झालेल्या जोरदार पावसाने भात काढण्याची कामे खोळंबलीच आहेत व कोकण आणि महाराष्ट्राबरोबरच मराठवाड्याचीही हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे। तसे बघायला गेले तर मित्रांनो, 28 सप्टेंबरपासूनच मान्सूनच्या परतीचा प्रवास सुरू झालेला आहे व मान्सूनने पश्चिम राजस्थान आणि पंजाबच्या काही भागातून मान्सूनने माघार घेतली आहे। तर शनिवारपासून राजस्थान आणि उत्तर प्रदेशच्या काही भागातून परतीच्या वाटेला लागला आहे। तर मित्रांनो, उद्या म्हणजे महत्त्वाचे म्हणजे 4 ऑक्टोबर महाराष्ट्राच्या या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे। तर मित्रांनो, जिल्हे पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, कोकण विभागातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच कोल्हापूर नगर, नाशिक, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज आहे। तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या यूट्यूब चॅनल शेतकरी कृषी दर्शन चॅनलला सबस्क्राईब करा। जय हिंद, जय महाराष्ट्र।